नमस्ते, मी आज अंड्याची भाजी बनवते. त्याचे लागणारे साहित्य दाखवते. ही अंडी घेतली उबळून. ही 4 अंडी घेतली आहे. हे टोमॅटो एक आहे, एक मोठा कांदा आहे, हे 2-3 पाकळ्या लसूणच्या आहेत, एक मिरची आहे, 2 मिरची, हे थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, हळद आणि हे तेल आहे. आता मी तुम्हाला ही अंड्याची भाजी करून दाखवते. पहिला गॅस पेटवते. गॅस पेटवला आहे आणि तेल टाकते. थोडासा तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा थोडा हलवून घ्यायचा. कांदा असा तेलात थोडा लाल झाला ना थोडासा, त्याच्यामध्ये आता मिरची टाकते, लसूण, कढीपत्ता आणि असं हे परत हलवायचं जरा. गॅस थोडा बारीक करते आणि त्याच्यामध्ये हे टोमॅटो टाकते. गॅस बारीक केला आहे. हे जरा शिजेपर्यंत आहे ना, मी अंडी कापून घेते. ही अंडी उबाळून घेतलेली आहे. हे बघा, उबाळून सोलून घेतले आहे. त्याचे मी आता असे तुकडे करते. हे उबाळलेली अंडी आहेत ना, त्याचं पहिला आहे ना, हे आतला गर काढून घ्यायचा असा, आणि तो कसा नंतर टाकायचा कापून. हे असे याचे तुकडे करायचे आणि असं याच्यात असे टाकत जायचे. त्या अंड्यातला गर आहे ना, तो नंतर टाकायचा शेवटला, कारण तो एकदम पिघळून जातो म्हणून. गॅस बारीक केलेला आहे, बारीक करूनच ठेवायचा हे सर्व असं टाकताना, नाही तर खालचा ते मसाला आहे ना पुरा करपून जाईल म्हणून. असं टाकल्यावर परत हलवायचं. थोडा गॅस फास्ट करते. हे आपण लाल मसाला मिरची पावडर टाकली तरी चालते, तर मी मिरची वापरली आहे. आपण लाल मिरची पावडर असते ना, ती वापरली तरी चालेल. आपल्याला टिफिनमध्ये वगैरे असं जॉबला जाताना असं 2 अंड्याचं करून नेऊ शकता भाजी. मुलंसुद्धा कधी अंडी खात नाही, अशी भाजी करून द्यायची. थोडीशी हळद टाकते म्हणजे कलर येईल जरा, आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ. अंडी उबाललेली आहेत ना, त्याच्यामुळे काही शिजवायची गरज नाही, कारण मसाला आपण आधी पहिला शिजवून घेतलेला आहे. कारण हे कांदा वगैरे. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आहे म्हणून टाकायची, नसली तर सीझनला भेटत नसते. आता मी थोडा गॅस बारीक करते. आता हे गोळे मी ठेवले आहेत ना, हे यात अशी 4 फोडं करून टाकायची. कारण ते आधी टाकले तर ते पिघलतात पूर्ण. आणि परत हलवायचे. याच्यावर काही झाकण बिकण ठेवायची गरज नाही. ही अंड्याची भाजी. आपण टोमॅटो नसला तर कांद्यामध्ये फ्राय केली तरी चालते. कांदा, लाल मिरची पावडर असं, कारण सीझनला टोमॅटो कोथिंबीर मिळत नाही, त्याच्यामुळे अशी चालते. भाजी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते.
भाजी तयार झाली आहे अंड्याची. आता मी गॅस बंद करते. आणि भाजी तुम्ही कशाबरोबर पण असं खाऊ शकता. चपाती बरोबर, पावाबरोबर, टिफिनला बी नेऊ शकता, मुलांना बी देऊ शकता. ही भाजी आपली कंप्लीट आहे अंड्याची. साधी आणि सोपी डिश आहे एकदम. त्याला खर्च नाही आहे. आपण बिंदास करू शकता.